सेक्शन 117 ऑफ द CRPC. ठीक आहे, कंटिन्यू करूया. ओके, 117. ठीक आहे, आपण काल 116 पर्यंत कंप्लीट केलेला आहे. आता दुसरा जो सेक्शन आहे आपला समोरचा सिक्युरिटी मधला, तो सेक्शन आहे तुमचा 117 पासून पुढे. ओके, सेक्शन 117 ऑफ द CRPC, ऑर्डर टू गिव्ह अ सिक्युरिटी. इथे सांगते की ऑर्डर देणार आहे, हे ऑर्डर बद्दल डील करतो. परीक्षेसाठी इतका महत्त्वाचा नाही आहे हा सेक्शन, प्रिलिमसाठी. If upon such inquiry it is proved that it is necessary for keeping the peace or maintaining a good behavior, as the case may be, that the person in respect of whom the inquiry is made should execute a bond with or without surety, the magistrate shall make an order accordingly. जिथेही कुठल्या प्रकारे मॅजिस्ट्रेटला वाटत असेल, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला, की गुड बिहेवियर मेंटेन करण्यासाठी, पीस मेंटेन करण्यासाठी सिक्युरिटी देणं गरजेचं आहे, तिथे सिक्युरिटीसाठी इथे कोर्ट ऑर्डर काढणार आहे. ओके, त्यानंतर 111 ची प्रोसिजरिंग इथे सगळी फॉलो होणार आहे. दॅट्स इट. या सेक्शनमधनं काहीही दुसरं वाचायची गरज नाही आपल्याला. ठीक आहे, अमाऊंट कसा असला पाहिजे, एक्सेसिव्ह नसला पाहिजे, हे नॉर्मल इथे सेंटेन्स दिलेले आहे. त्यानंतर सेक्शन 118 मध्ये येऊया आपण, 118 मध्ये. ठीक आहे, वन डिस्चार्ज ऑफ पर्सन इन्फॉर्म अगेन्स्ट. ओके, सपोज एखाद्या पर्सनला डिस्चार्ज करायचं आहे, ते डिस्चार्ज ऑफ अ पर्सन इन्फॉर्म्स अगेन्स्ट. ठीक आहे, तर बघूया. इफ on an inquiry under section 116 it is not proved that it is necessary for keeping the peace of maintaining a good behavior, as the case may be, that the person in respect of whom the inquiry is made should execute a bond, the magistrate shall make an entry on the record to that effect, and if such a person is in the custody only for the purpose of inquiry, shall release him, or if such a person is not in the custody, shall discharge him. ठीक आहे, जेव्हाही कधी जो पर्सन तुम्हाला इन्फॉर्म करतोय, जमीनदाराकडून एक्झिक्यूट करून घेणे असं म्हणतो याला आपण. सो ज्या पर्सननी इथे तुम्हाला इन्क्वायरी केलंय, दॅट पर्सन इन रिस्पेक्ट हुम द इन्क्वायरी इज मेड. ओके, कोणाच्या अगेन्स्ट इन्क्वायरी करायची त्याला इथे इन्फॉर्म केलेलं आहे की तुम्ही इथे डिस्चार्ज कस्टडीमध्ये जो आहे डिस्चार्ज करून टाकू शकता. नंतर जेव्हाही तुम्ही इथे काय करत आहात, त्यांच्याकडून इन्फॉर्मेशन घेत आहात आणि इन्क्वायरी करत आहात, सपोज कोर्टाला वाटलं तर डिस्चार्ज करून टाकतील त्याला, म्हणजे कस्टडीमध्ये ठेवणार नाही. 119 कमेन्समेंट ऑफ ए पिरियड फॉर विच सिक्युरिटी इज रिक्वायर्ड. हे 17-18 वाचले नाही तरी चालेल. ठीक आहे, 17-18 बिलकुल वाचू नका सेक्शन्स, कारण आपल्याला प्रिलिमसाठी अभ्यास करायचा, तर दुसरे महत्त्वाचे. कमेन्समेंट ऑफ द पिरियड फॉर विच सिक्युरिटी इज रिक्वायर्ड. तर कमेन्समेंट ऑफ द पिरियड ह्याही सेक्शन नाही वाचला तरी काही हरकत नाही, तुम्ही 17, 18, 19 सोडून द्या हे सेक्शन्स. त्यानंतर कंटेंट्स ऑफ बॉन्डमध्ये काय 120 मध्ये, तर कोणताही जर पीस अँड गुड बिहेवियर साठी दिला असेल तर तो राहील. ठीक आहे की नाही. कमिशन ऑफ अटेम्प्ट, कमिट ऑफेन्स, अबेटमेंट साठी आहे का, हे सगळे इथे डायरेक्शन्स आणि बॉन्ड मध्ये कंटेंट राहणार. त्यामुळे 17, 18, 19, 20 वाचायची गरज नाही. जस्ट शॉर्टली मी तुम्हाला ओव्हरव्ह्यू केलं की ते सेक्शन आहेत का. पुढे येऊया दुसऱ्या सेक्शन्स मध्ये. ठीक आहे, दुसरे सेक्शन्स आहेत 121 पॉवर टू रिजेक्ट श्युरिटी. दिस इज क्वाइट इम्पॉर्टंट. ओके, दिस सेक्शन. तो बघूया 120 मध्ये काय आहे. ठीक आहे, सेक्शन 120 ऑफ द CRPC. सॉरी, 121 ऑफ द CRPC. ठीक आहे, अ मॅजिस्ट्रेट मे रिफ्यूज टू एक्सेप्ट एनी श्युरिटी ऑफर्ड. जर इथे कुठल्याही व्यक्तीने इथे श्युरिटी दिलेली आहे, ठीक आहे, श्युरिटी दिलेली आहे, मॅजिस्ट्रेट ऍक्सेप्टच करून घेणार का, तर बघूया. रिफ्यूज टू ऍक्सेप्ट एनी श्युरिटी ऑफर्ड, जी ऑफर्ड केलेली आहे ती, और मे रिजेक्ट एनी श्युरिटी प्रिव्हियसली ऍक्सेप्टेड बाय. मॅजिस्ट्रेट जर तुम्ही आज म्हटलं की मी ही श्युरिटी घेऊन आलेलो आहे, घ्या ही श्युरिटी, तर मॅजिस्ट्रेट वेदर ऍक्सेप्टही करू शकता, ठीक आहे, किंवा रिजेक्टही करू शकता आणि म्हणू शकतो की दिस इज नॉट फिट. ओके, ही व्यक्ती जी आहे ती श्युरिटी होण्यासाठी फिट नाही आहे, तर तुम्ही जा आणि दुसरी श्युरिटी पर्सन घेऊन या, म्हणू शकतं. वेदर मॅजिस्ट्रेट ऍक्सेप्ट करू शकतं, वेदर मॅजिस्ट्रेट रिजेक्ट करू शकतं, जेव्हा तुम्ही ऑफर करता, म्हणजे मॅजिस्ट्रेटला श्युरिटी देत आहात. बट अगेन इथे म्हटलंय जर तुम्ही श्युरिटी ऑलरेडी मॅजिस्ट्रेटला दिलेली आहे, ठीक आहे की नाही, श्युरिटी मॅजिस्ट्रेटला दिलेली आहे आणि ती प्रिव्हियस श्युरिटी आहे, ठीक आहे. आता नंतर
कुठल्याही स्टेजवर मॅजिस्ट्रेटला जर वाटलं की श्युरिटी आम्हाला दिली होती, ऑफर केली होती एका अरेस्टेड पर्सननी वगैरे, आणि आपण ऍक्सेप्टही केली होती, पण आता सध्या मला असं वाटत आहे की ही श्युरिटी नॉट फिट टू द गॅरंटी किंवा या प्रकारे ऍक्सेप्ट करायला श्युरिटी कंटिन्यू करू शकत नाही आपण, असं मॅजिस्ट्रेटला जर वाटलं तर मॅजिस्ट्रेट आधी दिलेली श्युरिटी सुद्धा इथे रिजेक्ट करू शकते. ठीक आहे. सो म्हणून म्हटलंय मॅजिस्ट्रेट मे रिफ्यूज टू ऍक्सेप्ट एनी श्युरिटी ऑफर. जेव्हा देत आहात हे घ्या सर माझी श्युरिटी, मला बॉन्डवर सोडा. जर मॅजिस्ट्रेटला ही श्युरिटी पटली नाही किंवा काही डाऊटफुल वाटलं तर मॅजिस्ट्रेट सरळ काय करणार आहे, इथे डायरेक्टली त्याला रिजेक्ट करणार आहे. ऑफर्ड अँड मे रिजेक्ट द श्युरिटी प्रिव्हियसली ऍक्सेप्टेड, किंवा मॅजिस्ट्रेटनी प्रिव्हियसली कुठलीही श्युरिटी ऍक्सेप्ट केली असेल तर तिलाही रिजेक्ट करू शकतं. और हिज प्रिडिसेसर अंडर दिस चॅप्टर, किंवा लाईक एक जज साहेब आहेत, एक मॅजिस्ट्रेट आहे आणि या मॅजिस्ट्रेटने आज श्युरिटी ऍक्सेप्ट केली. ओके, श्युरिटीवर तुम्हाला बॉन्डवर सोडलेला आहे, श्युरिटी ऍक्सेप्ट केलेली आहे, बट इथे कोणी सक्सेसार आला, ठीक आहे, दुसरा जज आला, दुसऱ्या जजला वाटलं ती श्युरिटी फिट नाही आहे, तर ही आधी ऍक्सेप्ट केलेली जजनी श्युरिटी हा जज रिजेक्ट करेल आणि सांगेन तुम्हाला की दुसरी श्युरिटी घेऊन या. चॅप्टर ऑन द ग्राउंड दॅट सच अ श्युरिटी इज अन अनफिट पर्सन्स फॉर द पर्पज ऑफ द बॉन्ड. ओके, सो सांगेन की काय रिझन आहे, तर दिस श्युरिटी इज अनफिट फॉर द बॉन्ड. ओके, सो दिस इज सेक्शन 2121 विच इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द प्रिलिमिनरी एक्झामिनेशन. डायरेक्टली विचारू शकतं की असं करू शकतं का मॅजिस्ट्रेट, पहिले ऑफर केलेली श्युरिटी ऍक्सेप्ट रिजेक्ट करू शकतं का? यस, इट इज अ डिस्क्रिशनरी पॉवर ऑफ द मॅजिस्ट्रेट. अँड द सेकंड थिंग इज when the any predecessor or any magistrate accept the surety, may the magistrate or can the magistrate reject after the acceptance or previous surety? So yes, definitely magistrate can do so, provided that before so refusing to accept or rejecting any such a surety, he shall either himself hold an inquiry on oath into the fitness of the surety, or causes such inquiry to be held and a report to be made thereon by a magistrate subordinate to him. डेफिनेटली इथे एक प्रोवायझो दिलेला आहे यांनी, आणि या प्रोवायझो मध्ये स्पष्ट म्हटले आहे की जेव्हाही रिफ्यूज करत आहे मॅजिस्ट्रेट श्युरिटी ऍक्सेप्ट करण्यासाठी, म्हणजे तुम्ही आज गेले मॅजिस्ट्रेटकडे आणि श्युरिटी ऑफर केली, सर घ्या की दिस इज माय श्युरिटी, बट मॅजिस्ट्रेट रिफ्यूज टू ऍक्सेप्ट और मॅजिस्ट्रेटने ऍक्सेप्ट केली नाही तुमची श्युरिटी, in this situation shall either himself hold an inquiry on oath into the fitness of the surety. मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी करू शकतं, ओके, की ही जो श्युरिटी घेऊन आलेला आहे हा पर्सन इट इज अ फिट आहे की नाही. ओके, हिमसेल्फ होल्ड करण्यासाठी ॲज अ श्युरिटी इन टू द फिटनेस ऑफ द श्युरिटी, कॉज सच इन्क्वायरी टू बी हेल्ड अँड रिपोर्ट टू बी मेड देअर ऑन बाय द मॅजिस्ट्रेट सबऑर्डिनेट टू हिम. आणि त्यानुसार मॅजिस्ट्रेट इथे रिपोर्ट बनवेल की यस आम्ही इन्क्वायरी केली, दिस श्युरिटी इज नॉट फिट फॉर युअर केस, दॅट्स वाय वी आर रिजेक्टिंग द श्युरिटी. सो अशा प्रकारची इन्क्वायरी मॅजिस्ट्रेट श्युरिटी फिट आहे की नाही हे सांगण्यासाठी सुद्धा किंवा माहीत करून घेण्यासाठी करू शकतं. त्यानंतर म्हटलंय सच अ मॅजिस्ट्रेट शॅल बिफोर होल्डिंग अन इन्क्वायरी द इन्क्वायरी gives a reasonable notice to the surety and to the persons by whom the surety was offered, and shall in making the inquiry record the substance of the evidence adduced before him. ओके, इथे म्हटलं आहे की मॅजिस्ट्रेट जेव्हा बिफोर होल्डिंग द इन्क्वायरी, ही इन्क्वायरी होल्ड करण्याच्या आधी गिव्ज अ रिझनेबल नोटीस टू द श्युरिटी. ऑफकोर्स इथे जो कोणी श्युरिटी आहे, ठीक आहे, आता याच्या अगेन्स्ट इन्क्वायरी करायची आहे तुम्हाला की दिस इज फिट और नॉट. ओके, सो याला नोटीस देईल, ठीक आहे की नाही, की आम्ही तुझ्या अगेन्स्ट इन्क्वायरी करतो आहे. अँड टू द पर्सन्स बाय हुम श्युरिटी वॉज ऑफर्ड, आणि तो पर्सन ज्यांनी इथे श्युरिटी तुम्हाला कोर्टात ऑफर केली आहे, म्हणजे जो अरेस्टेड पर्सन म्हणा किंवा अक्युज्ड म्हणा, याला त्यालाही नोटीस देऊन यायला जाईल की येस आम्ही इन्क्वायरी करू, नंतर ठरवू तुम्ही फिट आहात की नाही. वॉज ऑफर्ड अँड शॅल बी इन द मेकिंग द इन्क्वायरी रेकॉर्ड द सबस्टन्सेस ऑफ द एव्हिडन्स ॲड्युस्ड बिफोर हिम. सो डेफिनेटली काय जे सबस्टन्स आहेत ते ॲड्यूस करू शकतं मॅजिस्ट्रेट. ठीक आहे, सो दिस इज द ग्राउंड बाय द मॅजिस्ट्रेट, ओके, अंडर दिस सेक्शन which is mentioned in the CRPC. If the magistrate is satisfied that after considering the evidence adduced either before him or before any magistrate deputed under subsection 1 and the report of such a magistrate if any that the surety is an unfit person, okay, the magistrate got evidence, okay, the magistrate evidence झालेले आहे घेऊन, and magistrate consider that this surety is not fit for this case, okay, unfit आहे. मग ही श्युरिटी अनफिट जर असेल
तर डेफिनेटली अनफिट असेल तर इथे पर्पज ऑफ द बॉन्ड ही शॅल मेक अन ऑर्डर रिफ्युजिंग टू ऍक्सेप्ट. ओके, तर मॅजिस्ट्रेट इथे ऑर्डर काढणार आहे आणि सांगणार आहे की आम्ही इथे जी श्युरिटी आहे ती रिफ्यूज करतो आहे, ऍक्सेप्ट करत नाही आहे. दिस इज द ऑर्डर ऑफ द मॅजिस्ट्रेट आफ्टर द इन्क्वायरी that particular surety is unfit for this particular bond and rejecting as the case may be such a surety and recording his reasons in so doing. So definitely magistrate record करेल reasons. Okay, so definitely magistrate reasons record झाले इथे. Provided that before making an order rejecting any surety who has previously been accepted, सपोज प्रिव्हियसली बिन ऍक्सेप्टेड श्युरिटी होती आणि नंतर सक्सेस आर इन द कोर्ट आला आणि त्यांनी रिजेक्ट केली किंवा त्याच कोर्टाने काही दिवसानंतर रिजेक्ट केली, मॅजिस्ट्रेट शॅल इश्यू अ समन्स और वॉरंट as he thinks fit and cause the persons for whom the surety is bound to appear to brought before him. Definitely इथे म्हटलेलं आहे की जर प्रिव्हियस श्युरिटी आम्ही ऍक्सेप्ट केली होती आणि आता ती श्युरिटी आम्ही अनफिट म्हणून डिक्लेअर करतोय, कोण? मॅजिस्ट्रेट. तर मॅजिस्ट्रेटने ते सांगायचं आहे कोणाला? त्या पर्सनला, पार्टीजला त्या, की तुम्ही अपियर राहा बिकॉज वाय आम्ही तुमची श्युरिटी इथे रिजेक्ट करतो आहे जी की ऑलरेडी ऍक्सेप्ट केली होती. आता पुढे काय प्रोसिजर असणार आहे? पुढे काय असणार आहे की हा जो पर्सन होता, अक्यूज म्हणा, अरेस्टेड पर्सन म्हणा, तर हा पर्सन ऍक्च्युली आता याला न्यू श्युरिटी आणून द्यावी लागणार कोर्टाला विदिन द टाइम. जेवढा टाइम दिला तेवढा, आज नाही दिली तर ही मे बी अरेस्टेड बाय द मॅजिस्ट्रेट. ओके, बिकॉज श्युरिटी तर पाहिजे. सो दिस इज अ सेक्शन 121. दिस इज इम्पॉर्टंट. रीड फॉर द प्रिलिमिनरी एक्झामिनेशन. ओके, वाचा, हा वाचा, त्यानंतर 116 वाचा. मी तुम्हाला आता सांगेन हे चॅप्टर झाल्यावर कुठले कुठले सेक्शन्स तुम्हाला प्रिलिमिनरी एक्झामिनेशन साठी यातनं महत्वाचे आहे. सेक्शन 122 122 इन्फ्रिजरमेंट इन डिफॉल्ट ऑफ द श्युरिटी. जसं की आता सांगितलं मी तुम्हाला, कुठल्याही प्रकारे मॅजिस्ट्रेटने श्युरिटी आणायला सांगितली बट तुम्ही ते fails to produce a surety before the court on such a order. If any person ordered to give a security under section 106 or section 117 does not give such a security on or before the date. बिफोर डेट तुम्ही फेल झालेला आहात सेक्युरिटी कोर्टासमोर प्रोड्यूस करण्यासाठी, आता काय होणार आहे? अंडर सेक्शन 106 to 107 मध्ये सुद्धा, बिकॉज 107 deals with the order for the security which is by the magistrate to person and that person not produce the security or fails to produce the security before the court on some date. So on which the period for which such a security is to be given commence, he shall accept in the case next hereinafter mentioned be committed to prison. सो डेफिनेटली कोर्ट त्याला प्रिझन मध्ये टाकणार आहे. आता की चला, आता मध्ये सेक्युरिटी नाही देत ना. इफ ही इज ऑलरेडी इन प्रिझन, आता तो ऑलरेडी इन प्रिझन आहे, इफ ही इज ऑलरेडी इन प्रिझन असेल तर काय करणार? मग मॅजिस्ट्रेट करणार बी डिटेन इन अ प्रिझन अंटिल सच अ पिरियड एक्सपायर. ऑफकोर्स त्याला आतमध्येच ठेवा, डिटेन करा जोपर्यंत आम्ही आमच्या निर्णयावर येत नाही. विच इज एक्सपायर्ड पिरियड काय असणार आहे? 6 months. ओके, विच इज लास्ट मेन्शन सेक्शन मध्ये दिला, अंडर until within such a period he gives the security to the court or magistrate who made the order requiring it. डिटेन रहा आता मध्ये जोपर्यंत आमची इन्क्वायरी पिरियड खतम होत नाही, विच इज 6 months in which is mentioned in the last preceding sections 116. Okay, and during the detentions he produced the surety before the court, then in this situation magistrate release him. Of course. Okay, जर मधातच कुठे ड्युरिंग पिरियड मध्ये इथे तुम्ही श्युरिटी दिली, then in this situation magistrate may released the person. This is the 122. Okay, now आता पुढे येऊया बी मध्ये. इफ एनी पर्सन आफ्टर हॅव्हिंग एक्झिक्युटेड अ बॉन्ड विथ और विदाउट श्युरिटी फॉर कीपिंग द पीस इन अ पर्स्युअन्स ऑफ द ऑर्डर ऑफ द मॅजिस्ट्रेट अंडर 117, इथे विथ और विदाउट श्युरिटी ची ऑर्डर मॅजिस्ट्रेटने काढायची होती आणि मॅजिस्ट्रेटने काढली विथ श्युरिटीची. ऑफकोर्स विदाउट श्युरिटी असेल तर गरजच नाही मग प्रोड्यूस करायची, बट अकॉर्डिंग टू 117 कोर्टाने ऑर्डर काढली आहे विथ श्युरिटी. मग इन दिस सिच्युएशन with surety is proved to the satisfaction of such a magistrate or his successor in office to have committed a breach of the bond. Okay,
वेदर विदाउट श्युरिटी, विथ श्युरिटी होती, श्युरिटी नाही दिली, किंवा श्युरिटी दिली पण बॉन्ड तुम्ही इथे दिलाय आणि त्या बॉन्डच्या ज्या कंडिशन्स आहेत त्या तुम्ही ब्रीच करत आहात, अशीही काही सिच्युएशन असू शकते. Such a magistrate successor in office may, after recording the ground for of such a proof, order that the persons be arrested and detained in a prison. So इथे डेफिनेटली तुम्हाला अरेस्ट करण्यात येणार आहे ऑन द ब्रीच ऑफ द बॉन्ड or not producing the surety, and detained in a prison until the expiry of period of the bond, and such a order shall be without prejudice to any other punishment or forfeiture to which the said persons may be liable in accordance with the law. डेफिनेटली इथं सरळ सरळ म्हटलंय, पहिल्याही 122च्या पहिल्यामध्ये म्हटलंय, सेकंडमध्ये म्हटलंय की जर तुम्ही इथे कुठल्याही प्रकारे ब्रीच ऑफ द कंडिशन्स किंवा कोर्टाच्या ऑर्डरला कंप्लाय नाही करत आहे, देन तुम्हाला डिटेन्शनमध्ये कोर्ट टाकू शकतं, जेवढ्या दिवसाचा बॉन्ड आहे किंवा मग ती इन्क्वायरी पिरियड आहे तोपर्यंत, ॲज पर द डिस्क्रिशनरी पॉवर ऑफ द कोर्ट और ॲज पर यू आर in which law you are liable for the punishments from the IPC, from the any special law, okay, where the punishment is given in that particular act. So that types of punishments court may award you. Okay, 2 मध्ये येऊया, 122च्या 2 मध्ये. When such a person has been ordered by a magistrate to give a security for a period exceeding 1 year. काय म्हटलंय ते, when such a person has been ordered by a magistrate to give a security period exceeding 1 year. ओके, security period exceeding 1 year किती आहे, ते 3 वर्षाचा आहे. सो exceeding 1 year, ठीक आहे की नाही, exceeding 1 year, 1 year, एक्सिडिंग 1 इयरच्या वर तुम्हाला सेक्युरिटी मॅजिस्ट्रेटनी सांगितले, सच अ मॅजिस्ट्रेट शॅल, इफ सच अ पर्सन डज नॉट गिव्ह सच अ सेक्युरिटी, आणि इथे सेक्युरिटी तुम्ही दिली नाही, ॲज अ फोर्सेड इश्यू वॉरंट डायरेक्टिंग हिम टू बी डिटेन इन अ पर्सन प्रिझन पेंडिंग द ऑर्डर ऑफ द सेशन जज, अँड द प्रोसिडिंग्स शॅल बी लेड ॲज सून ॲज कन्व्हिनियंटली मे बी कोर्ट बिफोर सच अ कोर्ट. काय म्हटलंय, इथे डायरेक्टली तुमच्यावर वॉरंट काढण्यात येणार आहे जर तुम्ही 1 वर्षाच्या वर जर पिरियड टाइम असेल तुमचा आणि तुम्ही सेक्युरिटी नाही दिली, आणि तो रिपोर्ट जो आहे, मॅजिस्ट्रेट शॅल इफ सच अ पर्सन डज नॉट गिव्ह अ सेक्युरिटी अपोर्सेड इश्यू वॉरंट डायरेक्टिंग हिम टू द डिटेन प्रिझन, याला डिटेन करा म्हणून वॉरंट काढणार आहे, ठीक आहे, जेलमध्ये टाका. अँड पेंडिंग द ऑर्डर ऑफ द सेशन जज, ओके, प्रिझन पेंडिंग द ऑर्डर. आता पेंडिंग द ऑर्डर म्हणजे इथे कुठल्याही प्रकारे सेशन जे आहे ते रिपोर्ट पाठवून त्याच्या जे काही आदेशाची वाट पाहणार आहे, की हे रिपोर्ट जो आहे हा सेशन कोर्टाला पाठवण्यात येणार आहे, आणि मग नंतर सेशन कोर्ट यावर काही निर्णय घेईल त्याची वाट बघण्यात येणार आहे. अँड द प्रोसिडिंग शॅल बी लेड ॲज सून ॲज कन्व्हिनियंटली मे बी बिफोर सच अ कोर्ट. ठीक आहे, तर मग जसं सेशन कोर्ट याच्यावर सांगेल तुम्हाला, खालच्या कोर्टाला एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट असेल किंवा मग ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट असेल, त्यानुसार त्याच्या आदेशानुसार सेशन कोर्टच्या ऑर्डरनुसार कन्व्हिनियंटली मे बी बिफोर सच अ कोर्ट, इथे प्रोसिडिंग तुमची सेशन जजच्या म्हणण्यानुसार चालणार आहे. क्लिअर, की आता डिटेन केलं सर, आता इथे पुढे काय करायचं, यांनी 3 वर्षाचा बॉन्ड होता दिला नाही, 1 वर्षाचा वरचा होता, श्युरिटी प्रोड्यूस केली नाही, तर याला डिटेन्शनच्या ऑर्डर तर खालचं मॅजिस्ट्रेट देत आहे, पण ते जे काही घडलं इथं रिपोर्ट ते सेशन कोर्टाला पाठवत आहे. आता सेशन कोर्टाला एकदा रिपोर्ट पाठवलं की सगळं काही सेशन कोर्टाच्या आदेशावरूनच इथे चालणार आहे. ओके, सेशन कोर्टाचा आदेश येईपर्यंत हे कोर्ट खाली वाट बघत राहणार. सच अ कोर्ट आफ्टर एक्झामिनिंग सच अ प्रोसिडिंग अँड रिक्वायरिंग फ्रॉम द मॅजिस्ट्रेट एनी फर्दर इन्फॉर्मेशन और एव्हिडन्स विच इट थिंक्स नेसेसरी, अँड after giving such a concerned person's reasonable opportunity of being heard, may pass such order on the case as things fit. Such a court means which court? Session court. Okay, such a court and said session court इथे जे काहीही मॅजिस्ट्रेट कडनं इन्फॉर्मेशन मिळती आहे ते घेणार आहे, एव्हिडन्स कलेक्ट करणार किंवा कुठली प्रोसिडिंग रिक्वायर असेल तर ते करणार आहे. अँड आफ्टर दॅट नेसेसरी वाटत असेल आफ्टर गिविंग द कन्सर्न पर्सनला, हे जे पर्सन आहे कन्सर्निंग पर्सन, या पर्सनला काय करणार आहे ते समोर अपॉर्च्युनिटी देणार आहे टू हिअर. ओके, त्यालाही ऐकून घेण्यात येणार आहे. नाव द 122चा प्रोवायझो आहे इथे, प्रोवायडेड ओके सॉरी चुकलं, ठीक आहे, provided that the period, if any, for which any person is imprisoned for a failure to give a security shall not exceed 3 years. Of course, जर तुम्ही 1 वर्षाच्या वरची सेक्युरिटी पिरियड किंवा बॉन्ड पिरियड मध्ये सेक्युरिटी नाही दिली तर तुम्हाला इथे डिटेन करेल,
आणि सगळे रिपोर्ट कुणाला पाठवणार, सेशन कोर्टाला. आता तुम्ही डिटेन्शन मध्ये राहू किती दिवस शकता, तर जास्तीत जास्त 3 वर्षापर्यंत डिटेन्शन मध्ये राहू शकता. यावर सेशन कोर्ट तुम्हाला आता डिटेन्शन मध्ये ठेवू शकत नाही, कारण 3 वर्षाचा तो बॉन्ड शेवटचा असतो. ओके. त्यानंतर इफ 4 मध्ये म्हटलं आहे, इफ security has been required in the course of the same proceedings for 2 or more persons in respect of any one of whom the proceedings are referred to session judge under subsection 2. Such a reference shall also include the case of any other of such a persons who has been ordered to give a security, and the provision of such a section subsection 2 3 shall, in the event which he may imprison, shall not exceed the period for which he was ordered to give a security. इथे म्हटलं आहे, सपोज कुठल्याही प्रकारे जर कोणी दुसरा जरी असेल, सेशनकडे तुम्ही पाठवत आहात बॉन्डचा डिटेन्शनचा बॉन्ड, त्याच्यासोबत कोणी दुसरा व्यक्ती असेल, एक नाही 2 3 असेल, तर सेमच प्रोसिजर लागणार आहे, सेम सेशन कोर्टाकडे जाणार आणि 3 वर्षाच्या वर त्यालाही अरेस्ट करता येणार नाही. ठीक आहे, त्याचाही बॉन्ड सेमच. A session judge may, in the discretion, transfer any proceedings laid before him under subsection 2 or subsection 4 to an additional session judge or assistant session judge, and upon such a transfer, so additional session judge or assistant session judge may exercise the power. ठीक आहे, तर इथे सेशन कोर्ट जे आहे ते पॉवर ॲडिशनल असिस्टंटला देऊ शकता आणि त्यांना हे ट्रायल करण्यासाठी सांगू शकतं. If the security is tendered to officer in charge of the jail, he shall forthwith refer to the matter to the court magistrate and who made the order, and shall await the order of such a court or magistrate. So definitely जी काही सेक्युरिटी आहे, टेंडर ऑफिसर चार्ज इन द जेल असेल, तर इथे JMFC मॅजिस्ट्रेट हे प्रोसिडिंग चालू शकतं आणि समोर ऑर्डर काढू शकतो. तुम्हाला इथे फक्त हे जे प्रोवायझो आहे 3 पर्यंत सबसेक्शन वाचायचंय, पुढे नाही वाचलं तरी काही हरकत नाही. इम्प्रिझरमेंट फॉर फेल्युअर टू गिव्ह अ सेक्युरिटी फॉर कीपिंग द पीस शॅल बी सिंपल. इथे जी इम्प्रिझरमेंट होती आहे ही कशी असणार आहे, सिंपल. हे थोडं लक्षात ठेवा. फेल्युअर टू गिव्ह सेक्युरिटी, फेल्युअर टू गिव्ह सेक्युरिटी साठी जी इम्प्रिझरमेंट असेल, तर ती इम्प्रिझरमेंट शॅल बी सिंपल असणार आहे, नॉट रिग्रेस. ओके, सो एवढं वाचा. बाकी इथे सिंपल अँड वेअर द प्रोसिडिंग हे काही वाचू नका. ठीक आहे, कारण आपण प्रिलिमसाठी शिकतो आहे आणि 19 तारखेला तुमची एक्झाम आहे. येस, ऑफकोर्स आय एम रेकॉर्डिंग द लेक्चर्स. 123 मध्ये सांगितलं, पॉवर टू रिलीज अ पर्सन इम्प्रिज्ड फॉर फेलिंग टू गिव्ह अ सिक्युरिटी, फाइलिंग टू गिव्ह अ सिक्युरिटी. जो कोणी पर्सन इथे फेल झाला होता सिक्युरिटी देण्यासाठी, तर इथे पॉवर आहे कोर्टाला, ते रिलीज करू शकतात. तर कुणाला पॉवर आहे 123 मध्ये, power to release a person imprisoned for a failing to give a security whenever the district magistrate, in the case of an order passed by the executive magistrate under the section 117, chief judicial magistrate in the other case, 117 मध्ये जी ऑर्डर काढली आहे त्या साठी DM, दॅट इज डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट, आणि इन अदर केसेस ज्या 1 वर्षाच्या वगैरे त्या सगळ्या CJM, on in the opinion that any person imprisoned for failing to give the security under the chapter may be released without hazard to the community or any other persons, he may order such a persons to be discharged. So definitely इथे DM आणि चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट CJM हे दोघंही व्यक्ती इथे सरळ सरळ काय करू शकतात, रिलीज करू शकतात कुठल्याही पर्सनला, आणि जे काही इथे चार्ज तुमचं सेक्युरिटीचं आहे तर तुम्हाला डिस्चार्ज इथे करू शकतं. पण इथे सांगितलं की यस, ही कंडिशन असली पाहिजे की कुठल्याही प्रकारे सोसायटीला आणि पब्लिक प्लेसला या व्यक्तीपासून धोका होऊ नये. विदाउट हजार्ड टू कम्युनिटी असेल तुम्हाला रिलीज करणं, तर ते तुम्हाला रिलीज करतील, नो मॅटर. ओके, whenever any person has been imprisoned for failing to give the security under chapter, जो कोणी पर्सनला इथे इम्प्रिझरमेंट झालेली आहे, ठीक आहे की नाही, इम्प्रिझनमेंट झालेली आहे ज्याही पर्सनला, इम्प्रिझरमेंट कशावरून झाली, टू फेल टू गिव्ह सेक्युरिटी बिफोर द कोर्ट, द हाय कोर्ट ऑर द कोर्ट ऑफ सेशन. इथे HC अँड सेशन कोर्ट or
where the order was made by any other court, the district magistrate in the case of the order passed by the executive magistrate under section 117 or the chief judicial magistrate in any other case may make an order reducing the amounts of the security or a number of the security or the time for which security has been required. reड्यूस करू शकतात टाइम हाय कोर्ट सेशन कोर्ट आणि जे काही आहे ते जामीन दिली नाही दिली म्हणून जेलमध्ये गेले असेल तुम्ही तर तुम्हाला रिलीजही करू शकतात आणि टाइमही इथे तुमचा कमी करू शकतात. ओके, सो दिस इज द पॉवर ऑफ द हाय कोर्ट अँड द सेशन कोर्ट. An order under subsection 1 may direct the discharge of the person either without conditions or conditions, definitely release करताना किंवा टाइम कमी करताना वेदर टाइम तुमच्यावर लिमिटेशन्स वगैरे हे लावू शकतात. ओके, आता हा जो सेक्शन आहे तो फार मोठा आहे. मला नाही वाटत प्रिलिमिनरी एक्झामिनेशन साठी किंवा मेन साठी सुद्धा हा सेक्शन कामाचा आहे. ठीक आहे, त्यानंतर सरळ येऊया 124 मध्ये. शिकवायला काही नाही, मी पूर्णही शिकवेल, पण आता सध्या तुम्हाला 19 मार्चच्या एक्झामसाठी काय कामाचं आहे ते मी ते शिकवत आहे. 124 सिक्युरिटी फॉर अनएक्सपायर्ड पिरियड ऑफ बॉन्ड. होऊ शकतं इथं अनएक्सपायर्ड पिरियड ऑफ बॉन्डसाठी तुम्हाला सिक्युरिटी देण्यात येऊ शकते. तर आता तुम्हाला हे जे सिक्युरिटीचे सेक्शन्स मी सांगते आहे प्रिलिमिनरी एक्झामिनेशन 106 करा. ठीक आहे, यामध्ये काय करायचं सांगितलंय मी तुम्हाला. त्यानंतर रिव्हिजन क्लासमध्ये CRPC मध्ये तर परत तुमचं होणारच आहे 107 108 109 110 अँड 110 नंतर तुम्हाला सरळ यायचं आहे 110 नंतर तुम्ही येऊ शकता इथे 116 नोट करून घ्या अँड 116 नंतर तुम्ही सरळ येऊ शकता 121 मध्ये अँड 122 मधले थोडेफार 1-2 प्रोव्हिजन 3 पर्यंत सबसेक्शन 3 पर्यंत तुम्हाला करायचं. बाकी यातलं तुम्ही जास्त काही वाचू नका. ठीक आहे, दिस इज अ सफिशियंट फॉर दी मेन्स एक्झामिनेशन. ओके, ॲज वेल ॲज प्रिलिम्स बोथ एक्झामिनेशनला एवढं सफिशियंट आहे, जास्त करायची गरज नाही. नाउ द व्हेरी इम्पॉर्टंट प्रोव्हिजन दॅट इज द मेंटेनन्स चॅप्टर 9 ऑफ दिस CRPC. ओके, चॅप्टर 9 of CRPC, chapter 9 आहे ना. yes, so order for maintenance of wives, children and parents. ओके, बघूया आपलं आज किती कव्हर होतं या लेक्चर मध्ये. सो इथे ऑर्डर ऑफ मेंटेनन्स चिल्ड्रन पॅरेंट्स साठी, तर दिस इज मेंटेनन्स. मेंटेनन्स म्हटलं की आपल्याला फक्त वाईफच वाटतं, बट दिस सेक्शन इज अ सेक्युलर सेक्शन आहे, सेक्युलर इन नेचर. दिस सेक्शन इज दिस प्रोव्हिजन इज सेक्युलर इन नेचर आहे. सेक्युलर इन नेचर, कुठल्याही जाती धर्माचे पॅरेंट्स, चाइल्ड आणि वाईफ इथे मेंटेनन्स मागू शकतात. कुठल्याही प्रकारे इथे पर्टिक्युलर कास्ट चे इथे काहीही संबंध येत नाही. सो दुसरं आहे 125 ऑर्डर फॉर अ मेंटेनन्स ऑफ ए वाईफ, चिल्ड्रन अँड पॅरेंट्स. सो 3 लोकांसाठी इथे दिलंय, तर हेही लक्षात ठेवा. दिस इज द फर्स्ट पॉइंट अँड द सेकंड पॉइंट इज वाईफ ही मागू शकते, चाइल्ड ही मागू शकते आणि पॅरेंट्स ही मागू शकते. ओके, सो या अंतर्गत हे तिघही जण इथे मागू शकतात. वाईफ म्हणजे कोण, वाईफ कुठली वाईफ, सेपरेशन झालेली का, किंवा चाइल्ड मीन्स लेजिटिमेट इलिजिटिमेट चाइल्ड, किंवा पॅरेंट्स म्हणजे कुठले पॅरेंट्स हु इज नॉट कॅपेबल टू मेंटेन देअर सेल्फ. तर बघूया आता डीपली आपण सेक्शन 125 ऑफ द CRPC. If any person having a sufficient means neglect or refuses to maintain. Okay, if any person having a sufficient, कुणाला मागू शकतात, तर एनी पर्सन जो हजबंड आहे, जो मुलगा आहे, तो जो फादर आहे, बट ही इज एनी पर्सन सफिशियंट मीन्स, त्याच्याकडे सफिशियंट मीन्स आहे, म्हणजे त्याच्याकडेच नसेल तर तुम्ही मागू शकाल का? नाही, त्याच्याकडे आहे सफिशियंट मीन्स, साधन आहेत तुम्हाला मेंटेन करण्याचे. सो अँड ही निग्लेक्ट और रिफ्यूज टू मेंटेन, आणि तो काय करतो आहे, निग्लेक्ट करतो आहे. ठीक आहे, निग्लेक्ट और रिफ्यूज टू मेंटेन. ओके, अशा व्यक्तीला सरळ सरळ तुम्ही काय करू शकता, मेंटेनन्स मागू शकता, वाईफ, चाइल्ड आणि पॅरेंट्स. सो दिस इज द फर्स्ट क्रायटेरिया. अँड सेकंड क्रायटेरिया इज, आता इथून सुरू होतं की कोण मागू शकतो, टू हुम याला मागू शकता तुम्ही ऑफकोर्स. ओके, आणि कोण मागू शकतो, हू. सो इथे दिलेलं आहे ए मध्ये कोण मागू शकतं, वाईफ. सगळ्यात आधी वाईफ मागू शकतं. कोणती वाईफ, अनेबल टू मेंटेन हरसेल्फ, ती अनेबल टू मेंटेन हरसेल्फ आहे.
म्हणजे ती स्वतःला मेंटेन करू शकत नाही, तिला कुठल्याही प्रकारची नोकरी व इन्कम सोर्स नाही, अशी वाईफ डायरेक्टली आपल्या हजबंडला, जर तो तिला मेंटेन करत नसेल तर मेंटेनन्स मागू शकते. बी, हिज लेजिटिमेट और इलिजिटिमेट मायनर चाइल्ड वेदर मॅरिड और नॉट अनेबल टू मेंटेन इटसेल्फ. हिज लेजिटिमेट, ऑफकोर्स चाइल्ड मध्ये कोण येतं, चाइल्ड मध्ये कोण मागू शकतं तर बघा, ठीक आहे. हिज लेजिटिमेट, ओके, लेजिटिमेट और इलिजिटिमेट, ठीक आहे, इलिजिटिमेट ही मागू शकता चाइल्ड, ठीक आहे. मायनर चाइल्ड हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे. वेदर मॅरिड ऑर नॉट, वेदर मग मॅरिड असेल तर, ठीक आहे की नाही, मॅरिड असेल ऑर नॉट, मग तुम्ही म्हणाल मॅडम मॅरिड लहानच असेल तर मॅरिडच कशाला असेल, अनेबल टू मेंटेन देअर सेल्फ ऑर हर सेल्फ इट सेल्फ, ओके. ते आता इथे लेजिटिमेट चाइल्ड असेल तरी मागू शकतो, इलिजिटिमेट असेल तरी सुद्धा मागू शकतो. चाइल्ड म्हणजे मायनर आहे, ठीक आहे की नाही, चाइल्ड मायनरच असतो, ठीक आहे की नाही, मायनर आहे तर मागू शकतो. अँड मोर ओव्हर मॅरिड आहे किंवा मॅरिड नाही पण तो स्वतः किंवा ती स्वतः चाइल्ड जी आहे ती मेंटेन करू शकत नाही स्वतःला, मतलब वेदर मॅरिड और नॉट मॅरिड मायनर चाइल्ड, इलिजिटिमेट मायनर चाइल्ड, ओके, इलिजिटिमेट मायनर चाइल्ड मागू शकतो. मॅरिड और मॅरिड कधी कधी होतं असं की यस, वय नसताना लग्न होतं, मायनर आहे, लग्न झालं आणि ते मेंटेन करायला नाही आहे आणि हजबंडही मेंटेन करत नाही किंवा मेंटेन करू शकत नाही, अशा परिस्थितीमध्ये काय होऊ शकतं, मागू शकतं, ओके. सो त्यानंतर पुढे या सी मध्ये, हिज लेजिटिमेट और इलिजिटिमेट चाइल्ड नॉट बीइंग अ मॅरिड डॉटर, ओके. सो लेजिटिमेट चाइल्ड, ठीक आहे की नाही, लेजिटिमेट किंवा इलिजिटिमेट चाइल्ड असेल तुमचे पण नॉट बिंग अ मॅरिड डॉटर, मॅरिड डॉटर मागू शकत नाही, ठीक आहे की नाही. मॅरिड डॉटर का मागू शकणार नाही, कारण काय आहे की तिचा हसबंड तिला मेंटेन करत असेल तर मागू शकत नाही. हु हॅज अटेन मेजॉरिटी, एखादा व्यक्ती चाइल्ड आहे ज्यांनी मेजॉरिटी अटेन केली आहे तो मागू शकणार नाही. वेअर सच अ चाइल्ड इज बाय रिझन ऑफ हिज फिजिकल और मेंटल अबनॉर्मलिटी और इंजुरी अनेबल टू मेंटेन इटसेल्फ, एखादा मेजर चाइल्ड आहे तो मेंटेन करू शकतो स्वतःला तर तो मागू शकणार नाही, पहिला पॉइंट, ओके. दुसरा आहे मग तो लिजिटिमेट असेल, इलिजिटिमेट असेल पण मायनर, सॉरी मॅरिड डॉटर आहे ती नाही मागू शकत जर तिचा हजबंड जो आहे तो तिला मेंटेन करायला तयार असेल तर. बट मॅरिड डॉटर आहे पण हजबंड मेंटेन करत नाही आहे आणि ती मायनर आहे तर डेफिनेटली ती वडिलाच्या मेंटेनन्सवर राहणार आहे. सेकंड सिच्युएशन मध्ये पुन्हा म्हटलं आहे की कोणीही असो, इलिजिटिमेट असो, लेजिटिमेट असो, मॅरिड डॉटर असो, कोणी असो, पण ती काय आहे, अनसाउंड माइंड आहे, टेन मेजॉरिटी नाही झालेली आहे, फिजिकल मेंटल अबनॉर्मॅलिटी आहे, अनेबल टू मेंटेन इटसेल्फ, हे सगळे जे अनेबल टू मेंटेन आहे ते मागू शकतात, ठीक आहे. त्यानंतर आता तुम्हाला खूप खूप वेळ वाचावं लागणार आहे मेंटेनन्सचं प्रोव्हिजन, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल आणि तेव्हा तुम्हाला एक्झाम मध्ये जसेच्या तसे बैरॅकच्या लाईन दिसतील तेव्हा तुम्ही हा प्रश्न सोडवू शकाल. त्यानंतर डी मध्ये येऊया आपण, हिज फादर और मदर, ओके, फादर और मदर मीन्स पॅरेंट्स, ठीक आहे, मी डायरेक्टली पॅरेंट्स लिहिते इथे. पॅरेंट्स मागू शकतात मुलाला आपल्या मेंटेनन्स, अनेबल टू मेंटेन हिमसेल्फ और हरसेल्फ, ओके. फादर आणि मदर अनेबल टू मेंटेन आहे, बिचारे म्हातारे आहेत आणि त्यांना मेंटेन स्वतःला करता येत नाही आहे आणि मुलाला सगळा खर्च त्यांनी आयुष्यात केलेला आहे आणि आता मुलगा मेंटेन करत नसेल, ही डिनाइड और रिफ्यूज टू मेंटेन द पॅरेंट्स अँड parents maintenance application is maintainable now, okay. So his father or mother a magistrate of the first class. आता सगळ्यात महत्वाचं आहे की मग तुम्ही हे मेंटेनन्स ऍप्लिकेशन दाखल कुठे करणार, आपल्याला एकच माहिती आहे मेंटेनन्स म्हटलं की फॅमिली कोर्ट नाही, 125 अंतर्गत तुम्ही डायरेक्टली कुठे जाऊ शकता, जेएमएफसी कडे, ओके. सरळ तुम्ही जेएमएफसी कडे, ज्युरिस्डिक्शन येतं, अ मॅजिस्ट्रेट ऑफ द फर्स्ट क्लास मे अपॉन प्रूफ ऑफ सच अ neglect or refusal order such a persons to make a monthly allowance for the maintenance of his wife or such a child, father mother of such a monthly rate as such a magistrate thinks fit and to pay the same to such a person as a magistrate may from time to time direct. सरळ तुम्ही जेएमएफसी कडे 125 सेक्शनचं अप्लिकेशन दाखल करू शकता, अप्लिकेशन्स अकॉर्डिंग टू द CRPC 125, आणि जेएमएफसी ऑर्डर काढणार इथे वेदर तुम्ही पॅरेंट्स आहात, वेदर तुम्ही वाईफ आहात, चिल्ड्रन आहात, तर तुम्ही डायरेक्टली ते मेंटेनन्ससाठी अलाउन्सेस, तुम्हाला मंथली अलाउन्सेसचं मेंटेनन्स इथे मिळतं
कुणाकडे ज्युरिस्डिक्शन आहे, JMFC कडे ज्युरिस्डिक्शन आहे याचं. ठीक आहे, आता पुढे येऊया आपण. ठीक आहे, पुढे काय म्हटलं आहे या सेक्शन मध्ये. ओके, प्रोव्हाइडेड, बट इथे एक प्रोवायझो दिलेला आहे. प्रोवायझो काय म्हणतो ते बघूया. ठीक आहे, प्रोवायझो हिअर गिवन हिअर. सो प्रोवायझो that provided that the magistrate may order the father of a minor female child referred to in clause B to make such allowance until she attain her majority if the magistrate is satisfied that the husband of such a minor female child is married, is not possessed of sufficient means. जर एखाद्या छोट्या मुलीचं लग्न केलं असेल आणि शी इज मॅरिड, ओके, शी इज मॅरिड नाउ बट शी इज मायनर, मग अशा परिस्थितीत हर हजबंड, ओके, तिचा जो हजबंड आहे तो इथे मेंटेन तिला करू शकत नाही. ही इज अनेबल टू मेंटेन हर और हिज वाईफ. देन पॅरेंट्स मध्ये फादर जे आहे, फादर जे आहे तो फादर इथे लायबल आहे टू गिव्ह द मेंटेनन्स और टू मेंटेन हर डॉटर. ओके, सो फादरला इथे मेंटेनन्स द्यावं लागणार आहे जर डॉटर मॅरिड आहे बट हजबंड मेंटेन तिला नाही करू शकत. शी इज मॅरिड, शी इज मॅरिड अँड शी इज मायनर. ओके, हा एक प्रोव्हायझो आहे. त्यानंतर सेकंड प्रोव्हायझो यांनी म्हटलं आहे की व्हॉट इज द सेकंड प्रोव्हायझो गिवन हिअर. फॉर प्रोव्हाइडेड फर्दर दॅट द मॅजिस्ट्रेट मे ड्युरिंग द पेंडन्सी ऑफ द प्रोसिडिंग रिगार्डिंग मंथली अलाउन्सेस. एकदा तुम्ही मेंटेनन्सचा अप्लिकेशनचा दावा केला किंवा मेंटेनन्सचं अप्लिकेशन तुम्ही दिलं तर ड्युरिंग द प्रोसेस, आता जेव्हा कधी निकाल लागेल, पण आता जगणार कसा समोरचा व्यक्ती, त्याने मेंटेनन्सचं अप्लिकेशनच त्यासाठी दाखल केलेलं आहे की बाबा मला पैसा भेटावा, मंथली अलाउन्सेस भेटावे, बिकॉज आय एम नॉट मेंटेन able to maintain myself. Okay, so in this situation during the process, during the trial, magistrate, okay, direct action घेणार आहे, immediate action to provide a maintenance of that person who is not able to maintain herself himself. So monthly allowances for the maintenance under subsection order such a persons to monthly allowances for the interim maintenance of his wife, children and father mother, expenses of such a proceeding which the magistrate consider reasonable, and to pay the same to such a person as magistrate may from time to time. हे सगळं ट्रायल, निर्णय, कन्क्लुजन केसचं लागेल तेव्हा लागेल, बट मॅजिस्ट्रेट आधीच तुम्हाला विदिन 60 डेज, ओके, विदिन 60 डेज समोर दिले, मी इथेच लिहिते, बट 60 डेज इंटरिम मेंटेनन्स सुरू करणार आहे. इंटरिम मेंटेनन्स म्हणजे मेंटेनन्स कितीही असो, तुम्हाला 2000 3000 वाटेवर थोडंफार तरी मेंटेनन्स सुरू करून दिल्या जाईल. ओके, विदिन 60 डेज. हे जे मेंटेनन्सचा प्रोव्हायझो 60 डेजचा दिलाय तो समोर दिला आहे. Provided also that an application for the monthly allowances for the interim maintenance and expenses means filing, येण्या जाण्याचा खर्च, whatever, under the second proviso shall for as possible be disposed within 60 days. जेव्हा आपण या मेंटेनन्सचं अप्लिकेशन दाखल केलं तर इंटरिम मेंटेनन्स सुद्धा आपण मागत असतो. ॲज अ ॲडव्होकेट आपण इंटरिम मेंटेनन्सचं एक अप्लिकेशन फाईल करत असतो, तर हे डिस्पोज ऑफ कोर्टाने विदिन 60 डेज करायचं आहे आणि 60 दिवसाच्या आतमध्ये इंटरिम मेंटेनन्स कोर्टाने सुरू करायचं आहे. चला बाबा, इंटरिम मेंटेनन्स घ्या 2-3 हजार रुपये आणि कोर्टात चक्रा मारा आता, मग नंतर तुम्हाला फायनल मेंटेनन्स दिल्या जाईल. फ्रॉम द डेट ऑफ द सर्व्हिस ऑफ नोटीस ऑफ द अप्लिकेशन, कुठून पण हे डिस्पोज ऑफ कुठून करायचं आहे, ज्या दिवशी सर्व्हिस ऑफ नोटीस समोरच्या व्यक्तीला भेटली आणि कळलं की समन्स हजबंडला सर्व झालेला आहे, समन्स पुढच्या पार्टीला रिस्पॉन्डंटला काय झालेलं आहे, सर्व झालेला. आता मी रिस्पॉन्डंट म्हणतीये बट क्रिमिनल प्रोसिजर मध्ये आहे, तरीही हे सिव्हिल प्रोसिजर म्हणूनच ट्रीट केलं जातं. द ओनली वन पर्पज विच इज द मेंटेनन्स प्रोव्हिजन गिवन इन द CRPC क्रिमिनल प्रोव्हिजन, इट इज अ जस्ट फॉर द स्पीडी ट्रायल फॉर द विक्टिम विच इज अ वाईफ, द पॅरेंट्स अँड द चाइल्ड. ओके, हे जे इथे जे अप्लिकंट्स आहेत, हे कोण आहेत, इथे नीड आहे, गरज आहे काळाची, गरज म्हणू शकतो आपण इथे की अत्यंत गरज आहे मेंटेनन्सची. त्यामुळे दिस इज ओनली फॉर द पर्पज, इथे क्रिमिनल पुस्तकामध्ये किंवा क्रिमिनल प्रोसिजरमध्ये तुम्हाला हा प्रोव्हिजन दिसेल, बिकॉज हा जो प्रोव्हिजन आहे पूर्ण सिव्हिल प्रोव्हिजन्समुळे चालतो. सगळं काय ते सिव्हिल प्रकारेच होतं, यामध्ये फक्त क्रिमिनल ट्रायल याचं CRPC अंतर्गत 125 दाखल होतं. सो अशा प्रकारे समन्स ज्या दिवशी तुम्हाला सर्व होईल, सर्व झाला, तिथून 60 दिवसाच्या आत इंटरिम मेंटेनन्स कोर्ट ग्रांट करणार. प्रोव्हाइडेड आता प्रोव्हाइड जो संपले आपले. ओके, फ्रॉम द डेट ऑफ द सर्व्हिस ऑफ द नोटीस टू द रिस्पॉन्डंट अँड टू द हजबंड.
फॉर द पर्पज ऑफ दिस चॅप्टर मायनर म्हणजे कोण, ज्याला मेजॉरिटी ऍक्ट मध्ये डिफाईन केलंय की 18 वर्षा खालचा व्यक्ती मायनर आहे. वाईफ म्हणजे कोण, तर आता वाईफ म्हणजे सगळ्यांना माहित आहे, पण लॉ काय डिफाईन करतो तेही बघून घ्या. इन्क्लुड्स अ वुमन who has been divorced by or has obtained a divorce from her husband and has not remarried. सरळ सरळ म्हटलंय ते की वाईफ, यस याची ही बायको आहे, ही वाईफची डेफिनेशन आहे, पण इथे वाईफ कुणाला म्हटलंय, इथे जी वाईफ आहे तिला, जिला मेंटेनन्स मागण्याचा अधिकार आहे, ती वाईफ म्हणजे जी रिमॅरिड नाही, जिने दुसरं लग्न केलं नाही, ती डायवोर्स आहे, सेपरेशन मध्ये आहे डेफिनेटली. अँड द मोर ओव्हर इथे सरळ सरळ म्हटलं आहे की ही जी वाईफ आहे डायवोर्स अँड ऑप्टेन डायवोर्स फ्रॉम, आणि किंवा मग रिमॅरिड नाही आहे, किंवा मग असंही म्हणू शकतो आपण इथे की जी वाईफ जी आहे अ, अ, ती इथे अनेबल टू मेंटेन हरसेल्फ आहे. ओके, सो ही वाईफ, अशाच प्रकारची वाईफ इथे मेंटेनन्स मागू शकते. त्यानंतर टू मध्ये दिलेला आहे एनी सच अलाउन्स फॉर द मेंटेनन्स और इंटरिम मेंटेनन्स अँड एक्सपेन्सेस फॉर प्रोसिडिंग शॅल बी पेएबल फ्रॉम द डेट ऑफ द ऑर्डर और इफ सो ऑर्डर from the date of the application for the maintenance or interim maintenance and expenses of the proceeding as the case may be. हे कधीपासून पे करण्यात येणार आहे, तर ज्या दिवशी कोर्ट ऑर्डर देईल की या डेट पासून, कोर्ट ऑर्डर डेट सेम डेट असते की तिथून तुम्हाला मंथली अलाउन्सेस पे करावे लागणार आहे. ओके, सो दिस इज द सेक्शन 125. अजून झाला नाही, ठीक आहे, बघूया पूर्ण. आता पुढे या, काय म्हणतोय 125 पुढे, ठीक आहे, इथून सुद्धा महत्वाचं आहे. ओके, पूर्ण 125 सेक्शन महत्वाचं आहे, हे वाचल्याशिवाय परीक्षेला जायचंच नाही. इफ एनी पर्सन्स ऑर्डर फेल्स विदाउट सफिशियंट कॉज टू कंप्लाय विथ द ऑर्डर, मॅजिस्ट्रेटने ऑर्डर काढली काय, हजबंड साहेब मेंटेनन्स द्या वाईफला, इंटरिम असेल किंवा फायनल असेल, अँड हजबंड ऑर दॅट पर्सन विच इज फेल्स टू कंप्लाय विथ द ऑर्डर, ओके, विदाउट सफिशियंट कॉज, फेल करतो आहे, फेल्स टू कंप्लाय विथ द ऑर्डर, ठीक आहे, विथ ऑर्डर ऑफ द कोर्ट, ओके, ऑर्डर ऑफ कोर्ट, विदाउट सफिशियंट रिझन, काही रिझन्स पण नाहीये का नाही देत मेंटेनन्स, पैसे नाहीत का, काय आहे अडचण, येऊन सांगा मग तसं. तर विदाउट सफिशियंट रिझन, का कुठल्याही प्रकारचे रिझन्सच नाही त्या व्यक्तीकडे, कोर्टातच हजर राहत नाही, अशा काही गोष्टी घडत असेल, एनी सच मॅजिस्ट्रेट मे फॉर एव्हरी ब्रीच ऑफ द ऑर्डर इश्यू अ वॉरंट फॉर लिव्हिंग द amounts due in the manner provided for levying fines and may sentence such a person for the whole or any part of each month's allowances for the maintenance or the interim maintenance and expenses proceeding as the case may be. तर डेफिनेटली इथे कुठल्याही प्रकारे तुम्ही देत नाही आहात पैसे, तर इथे इश्यू वॉरंट केला जाईल, याला डिस्ट्रेंट वॉरंट म्हणतो आपण, तर इथे वॉरंट इश्यू केल्या जाणार आहे आता तुम्हाला की चला आणा यांना पकडून आणि वॉरंट इश्यू करून काय आहे तुमच्याकडनं सगळे मेंटेनन्स घ्या, सगळे एक्सपेन्सेस घ्या, इथं तुमचं कोर्ट वसूल करून घेणार आहे सगळं ॲज द केस मे बी, जेवढाही प्रोसिडिंगला खर्च लागला आहे, कॉस्ट, इंटरिम मेंटेनन्स अँड ऑल दॅट. ओके, पुढे या, रिमेनिंग अनपेड आफ्टर द एक्झिक्युशन ऑफ द वॉरंट, डेफिनेटली रिमेनिंग अनपेड जेवढा आहे तेवढा घेणार आहे तुमच्याकडनं. टू इम्प्रिझरमेंट फॉर ए टर्म विच मे एक्सटेंड टू 1 month और अंटिल पेमेंट इफ सुनर मेड. आता हे जर फेल केलं तुम्ही आणि नाही केलं तर तुम्हाला 1 month ची काय होऊ शकते, पनिशमेंट. ओके, सो डेफिनेटली 1 month तुम्हाला प्रिझन होऊ शकते इथे, 1 month अंटिल द पेमेंट इफ मेड. ओके, सो इम्प्रिझरमेंट फॉर ए टर्म विच मे एक्सटेंड टू 1 month, 1 महिन्यापर्यंत कोर्ट तुम्हाला सजा सुनावू शकतं या सिच्युएशन मध्ये, कोणीही जो पर्सन इथे कंप्लाय करत नाही अँड मेंटेनन्स देत नाही आहे. नाव आता पुढे येऊया, प्रोवायझो दिलाय 1 month तर करू शकते इथे हे सांगितलं, बट प्रोवायझो अगेन गिवन हिअर, प्रोवायझो गिवन हिअर अँड प्रोवायझो सेड दॅट the no warrant shall be issued for the recovery of any amount due under this section unless application be made to the court to levy the amounts within a period of 1 year from the date on which it becomes due. तुम्हाला हा वॉरंट काढता येणार नाहीये डायरेक्टली, म्हणजे आज तुम्ही ऑर्डर काढली कोर्टाने आणि नोटीस सर्व झाली, सगळं झालं, इथून तुम्ही एवढ्या एवढ्या दिवसात आम्हाला काय करा, पैसे आणून द्या वगैरे वगैरे, ह्या ऑर्डर्स काढल्या कोर्टाने, एक्सपेन्सेस द्या वाईफला, मेंटेनन्स द्या, इंटरिम मेंटेनन्स द्या, बट तिथे त्यांनी दिलं नाही, तर हे ऑर्डर फेल करतोय तो, पण लगेचच फेल केल्या केल्या वॉरंट काढता येतं का, नाही.
याला 1 वर्षाचा टाइम द्यावा लागतो. कुणाला 1 वर्षाचा टाइम द्यावा लागतो? त्या व्यक्तीला. जर 1 वर्ष हा फेल करत असेल पैसे भरण्यासाठी किंवा कॉस्ट भरण्यासाठी, एक्सपेन्सेस भरण्यासाठी, आफ्टर द 1 इयर हा वॉरंट काढून याला अरेस्ट करण्यात येतं. म्हणजे हा वॉरंट कधी निघणार आहे? आफ्टर 1 इयर. म्हणून म्हटलंय 1 इयर फ्रॉम द डेट ऑन विच बिट बिकम्स ड्यू. जिथनं ड्यू आहे, पैसे देणे आहे, तिथनं 1 वर्ष तुम्हाला वाट बघावी लागणार. 1 वर्षापर्यंत वॉरंट काढता येत नाही आणि 1 वर्षाच्या आत डायरेक्टली त्याला अरेस्ट करता येत नाही. दिस इज कॉल्ड डिस्टिंक्ट वॉरंट म्हणतो आपण याला. नाउ प्रोव्हाइडेड फर्दर दॅट इफ सच अ पर्सन ऑफर्स टू मेंटेन हिज वाईफ ऑन कंडिशन ऑफ हर लिव्हिंग विथ हिम. आता नवीनच काहीतरी ट्विस्ट आली आहे केसमध्ये. पर्सन मेंटेनन्स तर देत नाही आहे, बट ही इज रेडी टू मेंटेन हर वाईफ ऑन सच अ कंडिशन्स. ओके, तो म्हणतो की मी रेडी आहे वाईफला मेंटेन करायला, तिने माझ्यासोबत राहावं. प्रोव्हाइडेड दॅट सच अ पर्सन ऑफर मेंटेनन्स मेंटेन हिज वाईफ. ओके, ऑफर करतोय की यस मी मेंटेन तिला करेल, चला ठीक आहे, मेंटेन हिज वाईफ ऑन कंडिशन्स ऑफ हर लिव्हिंग विथ हिम. ठीक आहे, जर ती माझ्या सोबत राहायला तयार असेल, कुठेही नाही, ती माहेरी जाऊन राहत असेल आणि मी तिथे पैसे पाठवू का तिला? नाही. लिव्हिंग विथ हिम, जर तो असेल सोबत राहायला ती तयार, तर मी तिला मेंटेन करणार आहे, जे काही मेंटेनन्स एका स्त्रीचं लागतं तेवढं. अँड शी रिफ्युजेस टू लिव्ह विथ हिम, बट शी रिफ्युजेस टू लिव्ह विथ हिम. ती रिफ्यूज करत आहे. मग आता ती रिफ्यूज करत आहे, याचा काय दोष आहे का? नाही. Such a magistrate may consider any ground of refusal stated by her and may make an order under this section, notwithstanding such offer, if he is satisfied that there is a just ground for so do. माझ्यासोबत राहा म्हणत असेल पण यायला तयार नसेल, तर मग आता तिला सांगावं लागेल की मी त्याच्यासोबत का जात नाही, आणि रिझनेबल ग्राउंड किंवा सॅटिस्फॅक्शन जर ती स्त्री करू शकली नाही, किंवा ते पॅरेंट्स किंवा ते चाइल्ड करू शकले नाही, तर इथे तुम्हाला मेंटेनन्स मिळणार नाही. Because he is ready and willing to maintain herself, okay, his wife, and but wife is not ready to live with him. सो काय कारण आहे? कोर्टे विचारणार की का राहत नाही यासोबत, उगीच कोणी कोणाला मेंटेन करेल का? नाही. सो दॅट्स वाय दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. नाउ एक्सप्लेनेशन दिलं आहे येथे याचं, की एक्सप्लेनेशन मध्ये म्हटलंय की तिने जर सांगितलं की मी का राहत नाही याच्यासोबत, आणि ते जर एक्सप्लेनेशन किंवा ते सॅटिस्फॅक्शन जर प्रॉपर असेल, तर तिला बाहेर राहून याला मेंटेन करावंच लागणार आहे. इफ अ हजबंड हॅज कॉन्ट्रॅक्टेड मॅरेज विथ अनदर विमेन or keeps a mistress, he shall be considered to be just ground for his wife's refusal to live with him. जर हजबंडनी दुसरं मॅरेज केलं असेल, कॉन्ट्रॅक्च्युअल मॅरेज केलेलं असेल, आणि कॉन्ट्रॅक्च्युअल मॅरेज मिस्ट्रेस ठेवली असेल, दुसरी कुठली स्त्री त्याच्यासोबत राहत असेल, तर अशा सिच्युएशन मध्ये ती वाईफ म्हणत असेल की या कारणामुळे मी त्याच्यासोबत राहत नाहीये, सेपरेट राहते आणि यांनी मला सेपरेटली मेंटेन केलंच पाहिजे, देन तो म्हणत असेल की यस तू माझ्यासोबत राहा, मी तुला मेंटेन करतो, पण ही कारण सांगते की सर हा दुसऱ्या स्त्री सोबत राहतो. इन दिस सिच्युएशन त्याचं कोर्ट इथे ऐकून घेणार नाही आहे, अँड डायरेक्टली कोर्ट त्याला मेंटेनन्सची ऑर्डर देणार आहे की मिस्ट्रेस ठेवतो, कॉन्ट्रॅक्च्युअल मॅरेज करतो, आणि ती कशी राहणार मग सोबत? ठीक आहे, सो दिस इज द ग्राउंड. ओके, सो अशा प्रकारे हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, हे सगळे ग्राउंड, की कधी रिफ्यूज करणार मॅजिस्ट्रेट, कधी ऍक्सेप्ट करणार, सो अँड सो. द subsection 4 of the 125, which is also important. Okay, what is section 4? If a husband has contracted marriage with another, sorry, no wife shall be entitled to receive an. Okay, इथे wife ला रिजेक्ट करत आहे, कोर्ट ऑर्डर देत नाही आहे, कोर्ट ऑर्डर रिजेक्ट करत आहे, मेंटेनन्स ची रिजेक्शन. ओके, सो दिस इज द ग्राउंड फॉर रिजेक्टिंग द मेंटेनन्स ऑर्डर. ओके, वाईफनी ते ऍप्लिकेशन दाखल केलेलं आहे, कशाचं ऍप्लिकेशन? मेंटेनन्सचं, आणि कोर्टाने मात्र ते ऑर्डर काय केलेलं आहे? रिजेक्ट केलेलं आहे. कोर्ट कुठल्या गोष्टींवर रिजेक्ट करू शकतं, तर खाली दिलेलं आहे, नो वाईफ शॅल बी एंटायटल टू रिसीव्ह अन अलाउन्सेस फॉर द मेंटेनन्स ऑफ द इंटरिम मेंटेनन्स, एनी अलाउन्सेस, इंटरिम असेल, अलाउन्सेस असेल, ठीक आहे की नाही, आणि इंटरिम असेल किंवा कॉस्ट असेल, व्हॉट एव्हर जे काही आहे ते इथे वाईफ ही एंटायटल नाही आहे. वाईफ इज नॉट एंटायटल. वाय? बिकॉज interim maintenance and expenses proceedings as the case may be from her husband under this section if she is living in adultery. The first ground is she is living in adultery. Actually she is living in adultery. तर अशा सिच्युएशन मध्ये हजबंड तिला मेंटेन करायला लायबल नाही आहे, पहिला मुद्दा.
और इफ विदाउट एनी सफिशियंट रिझन, कुठलंच कारण नाही पण ती म्हणते मी सेपरेट राहते. ओके, विदाउट एनी सफिशियंट रिझन ती वेगळी राहत आहे, काही कारणच नाही, कुठल्याही प्रकारचा वाद नाही किंवा तो तिला मारत नाही, त्रास देत नाही, तीच जिद्दी असेल. विदाउट एनी रिझन्स वाईफ राहत नाही आहे. ठीक आहे की नाही. कोणीही पुरुष आहे त्यांनी लक्षात घ्या, वाईफ म्हणत असेल मला मेंटेन करतं, ते तिला सांगा हे समजून. ठीक आहे. जे मॅरिड असतील ते, की विदाउट एनी रिझन मी तुला मेंटेनन्स द्यायला लायबल नाही. ठीक आहे. रिझन्स रिफ्युजेस टू लिव्ह विथ हर हजबंड. ओके, ती राहत नाही, रिफ्यूज करते आहे राहण्याला, तर ही इज नॉट लायबल टू मेंटेन हर. और इफ दे आर लिव्हिंग सेपरेटली बाय म्युच्युअल कन्सेंट. बाय म्युच्युअल कन्सेंट ती म्हणते ठीक आहे आपण दोघेही सोबत राहायचं नाही, म्युच्युअल कन्सेंटनी वेगळे राहत आहे, तर ठीक आहे, मग काय मेंटेनन्स कशाला लागतं. ठीक आहे की नाही. आणि पुढे म्हटलं आहे विथ हजबंड और इफ दे आर लिव्हिंग सेपरेटली बाय म्युच्युअल कन्सेंट. ओके, दोघेही सेपरेटली राहतात आणि ती स्वतः जर काही वेव करत असेल की ठीक आहे मला काही मेंटेनन्स नको बाबा, माझ्याकडे खूप पैसा आहे, देन इन दिस सिच्युएशन काय होतं, मेंटेनन्सला हजबंड लायबल नाही. और प्रूफ दॅट एनी वाईफ इन हुज फेवर अन ऑर्डर हॅज बीन मेड अंडर दिस सेक्शन इज लिव्हिंग इन अडल्टरी, और दॅट विदाउट सफिशियंट रिझन शी रिफ्युजेस to live with her husband, that they are living separately by mutual consent, that magistrate shall cancel the order. Magistrate ते ऑर्डर कॅन्सल करून टाकणार आहे. वन ऑफ माय फ्रेंड शी रिफ्युजेस टू टेक अ मेंटेनन्स. ठीक आहे, तिने सरळ सांगितलं, डायव्होर्स केस सुरू होती आणि तिने सरळ सांगितलं की मला मेंटेनन्स नकोय, मी माझी स्वतःला मेंटेन करायला तयार आहे. अशाही काही स्त्रिया असतात. माझी फ्रेंड आहे, तिने डायव्होर्स घेतला आणि सरळ सांगितलं की मला मेंटेनन्स नकोय, मला तूच नकोय तर मेंटेनन्स पण नकोय, अशा प्रकारे. ठीक आहे. सो असंही होऊ शकतं, काही ज्या आहेत महिला त्या सांगू शकतात की नको मेंटेनन्स, तर दिस इज ऑल्सो द ग्राउंड फॉर रिफ्युजिंग द मेंटेनन्स. ओके, सो हे झालं आपलं 125. ओके, प्रश्न काय ते नंतर विचारा क्लास झाल्यावर. ओके, 125. आणि महाराष्ट्रामध्ये अमेंडमेंट आहे, ते महाराष्ट्र अमेंडमेंट सांगितली आहे. महाराष्ट्र अमेंडमेंट. ठीक आहे. What is Maharashtra amendment here? It is applications to the state of Maharashtra. त्याच्यामध्ये इंटरिम मेंटेनन्स बद्दल सांगितलं, नॉट एक्सिडिंग 500 रुपीज, सबस्टिट्यूट नॉट एक्सिडिंग 1500 रुपीज. ओके, बरोबर आहे ना, तुमच्या याच्यात हेच आहे ना, द वर्ड नॉट एक्सिडिंग 500 रुपीज, सबस्टिट्यूट नॉट एक्सिडिंग 1500 रुपीज. तर महाराष्ट्र कोर्ट म्हणतं की इंटरिम जे मेंटेनन्स आहे 15,000 आपण इथे देऊ शकतो. ओके, एक्सिडिंग 1500 रुपीज. ओके, सो पहिले 5,000 होतं, 15,000 ही तुम्ही देऊ शकता इंटरिम मेंटेनन्स. असं बिफोर एक्झिस्टिंग प्रोव्हायझो इन्सर्ट द फॉलोइंग प्रोव्हायझो, नेमली प्रोव्हाइडेड दॅट द मॅजिस्ट्रेट ऑन द अप्लिकेशन ऑफ सबमिशन्स being made supported by the affidavit by the person who has applied for the maintenance under the subsection for a payment of interim. हे हा दिलाय इंटरिम साठी. ओके, हे मेंटेनन्स आहे आणि इंटरिमचा खाली दिला आहे. Interim maintenance on being satisfied that there is a prima facie ground for making such an order may direct the persons against whom the application for a maintenance has been made to pay a reasonable amount by way of interim maintenance the applicant pending the final disposal of the मेंटेनन्स अप्लिकेशन. सो डेफिनेटली इथे सरळ सरळ सांगितलं आहे की यस 15,000 तुम्ही इंटरिम पर्यंत जाऊ शकता. यस यस बोला. सॉरी टीम, 1500 आहे ना, 1500 आहे ना मॅम, 100 का, हा मला तेच कन्फ्युजन आहे इथे. 1500. हा 1,500 असेल ना. येस येस, 1500. हो मॅम, 500 आणि 1,500. येस, माझ्याकडे तुम्हाला विचारू लागले की काय आहे. ठीक आहे, 500 आणि 1500. हा नॉट एक्सिडिंग 500 आहे ते, सॉरी. ठीक आहे, आणि माझ्याकडे जे मराठीतनं लिहिलेलं आहे तिथे 15,000 लिहिले म्हणून मी कन्फ्युज झाले, म्हणून विचार. 1500 आहे ते. येस येस, 500 आहे नाही का, नॉट एक्सिडिंग 500 रुपीज आहे अँड नॉट एक्सिडिंग 1500. नाही, माझ्याकडे चुकीचंच लिहिलंय. ठीक आहे, सो 500 आणि 1,500 जाऊ शकतं आणि तुमच्या याच्यात ते करेक्शन करून घ्या. आणि नंतर म्हटलंय की यस प्रायमा फॅसी केस असली पाहिजे तर हे मेंटेनन्स तुम्हाला मिळणार आहे. पुन्हा सांगतायत की ते एक्सपार्टी पण होऊ शकतं. ओके, तर इन्कम वगैरे लेस दॅन 30% असायला पाहिजे. थोडंसं वाचून घ्या इथे. लमसम अमाऊंट्स पण आपल्याकडे आहे, जसे की तुम्हाला माहिती आहे केस झाली होती, कुठली ती हिरो आहे ना, काय नाव त्याचं, ऋतिक रोशन, त्याच्यामध्ये त्याच्या वाईफनी लमसम अमाऊंट घेतले, म्हणजे एकदाच सगळे द्या किंवा मग मे एक्सिड 5 इयर, 5 वर्षानंतर 5 वर्षानंतरही देऊ शकता तुम्ही.
अर्धे पैसे 5 वर्षात द्या, अर्धे पैसे असं होऊ शकतं. मंथलीच देणं गरजेचं नाही आहे की चला बाबा माझ्याकडे मला 5 करोड दे आणि काम संपून टाक. ठीक आहे, मोठे मोठे लोक असतात ते घेऊन घेतली 5 करोड आणि वाईफनी मेंटेनन्स तेवढंच घेतली, किंवा पाच म्हणजे पाच वर्षाला दे. वन टाइम मेंटेनन्स घेतात ते ना? वन टाइम मेंटेनन्स, दिस इज लमसम अमाऊंट मेंटेनन्स म्हणतो आपण याला. किंवा मग 5-5 वर्षानंतरही देऊ शकतात की यस 5 वर्षाला 1 करोड दे, नंतर 5 वर्षाला 2 करोड दे, असे 5-5 वर्षाला घेऊ शकतात. ओके, सो दिस इज द मेंटेनन्स अप्लिकेशन. अशा प्रकारे 125 आपण इथे संपवलेलं आहे. उद्या 126 राहील आपलं कंटिन्यू, अँड 127, 28 अँड देन आपण जाऊया समोरच्या प्रोसिजरकडे. ठीक आहे.